जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीचे 18 उमेदवार पहिल्या हातून डिक्लेअर केले. आता सेकंड लिस्ट जी आसा, आज आमची स्टेट इलेक्शन कमिटीची बैठक झाली आणि ह्या बैठकी भितर आज उत्तर आणि दक्षिण गोवा असे एकूण 13 कॅन्डिडेट आम्ही फायनल केले. आता आम्ही ते डिक्लेअर करतात तुमच्या समोर. सेकंड लिस्ट त्याला कितले सांगा तुका डिटेल. उत्तर गोव्या भितर सुकूर जिल्हा पंचायत हातून कार्तिक साजो कुडणेकर, सुकूर कार्तिक साजो कुडणेकर जनरल मतदारसंघ. रेस मागूस हांगासर ओबीसी रिजर्व आसा, थंय रुपेश दामोदर नायक. पेनादी फ्रांस ओबीसी वुमन राधिका गोपाळ सावंत. सांताक्रूज मतदारसंघा भितर जनरल सुवर्णा मारिया आरावजो, सुवर्णा SUVANNA सुवर्णा मारिया आरावजो. तालिगांव रिझर्व फॉर वुमन अंजली गजानन नाईक. चिंबल जनरल गिरीश पुंडलिक कुसकयकर. सेंट लॉरेन्स जिल्हा पंचायत जनरल हाकू अर्जुन वडकयकर. सेंट लॉरेन्स सांगात्रे मतदारसंघ सेंट लॉरेन्स जिल्हा पंचायत कॉन्स्टिट्युएन्सी. सो एकूण उत्तर गोंया भितर टोटल एकूण 7 उमेदवार आज आम्ही जाहीर करतात. त्यामुळे एकूण 25 मतदारसंघापैकी आतापर्यंत 21 मतदारसंघाचे उमेदवार आम्ही जाहीर केलेले आसा. फक्त 4 जे उरल्यात ते आम्ही परवापर्यंत सगळे चालू हे आम्ही डिक्लेअर करतो. उरल्यात त्याच्या भितर कोर्लीन म्हणजे कुंभारजुवा मतदारसंघातली कोर्लीन, बिचोली मतदारसंघातलो लाटंबरसे, थिवी मतदारसंघाचो कोलवाळ आणि थिवी आणि हळदोणा या दोन्ही मतदारसंघाचो मिळून शिरसय असे 4 मतदारसंघ ते उत्तर गोंयचे उरलेले आसात. सिटींग कोण आहा? याच्या भितर सिटींग जे आसात ते 3 सिटींग आसात. भितर रुपेश दामोदर नायक, सुवर्णा मारिया आरावजो, धाकू अर्जुन वडकयकर हे 3 सिटींग आसात आणि 4 हे न्यू फेसीस. दक्षिण गोंया भितर पयलीं आमी 4 उमेदवार डिक्लेअर केले. आज आमी 6 उमेदवार हांगा डिक्लेअर करता. कुर्टी खांडेपार हांगा ओबीसी वुमन आसा रिजर्व, थंय संजना सुदेश नायक. बोरी मतदारसंघा भितर जनरल आसा दीपक नायक बोरकार. शिरोडा मतदारसंघात ST नारायण नंदा कामत. सावर्डे मतदारसंघात जनरल आसा सुवर्णा सुबोध प्रभू तेंडुलकर. धारवाडोडा रिझर्व फॉर वुमन सुधा गोविंद गांवकर. आणि शेळडे केपें मतदारसंघातलो शेळडे जिल्हा पंचायत मतदारसंघ जनरल आसा, थंय सिद्धार्थ श्रीनिवास गांव देसाय. असे एकूण 6 उमेदवार हे आम्ही दक्षिण गोंयच्या हांगा डिक्लेअर करतात आणि त्यामुळे दक्षिण गोंयचे एकूण 10 उमेदवार आम्ही आतापर्यंत जाहीर केल्ले आसा. या दक्षिण गोंयच्या 6 उमेदवारांतले 2 उमेदवार आम्ही रिपीट केल्ले आसा जुने. तातूंतलो एक सुवर्णा सुबोध प्रभू तेंडुलकर आणि दुसरे आसा ते दीपक नायक बोरकर. बाकी 4 जे आसात ते फ्रेश कॅन्डिडेट. सो उरलेले केन्ना जातले? सांगले न्ही आमी, प्रोसेस चालू आसा. कारण एक सोमार मंगळार पर्यंत सगळे लिस्ट जे आसा तेमी पूर्ण जातले. कोल्ली भितून कितें प्रॉब्लेम जालेलो आसा? बिकॉज तुमी मोस्ट ऑफ तिसवाडीन सगळे केलेले आसा. केल्या म्हणजे ऑलमोस्ट ऑफ तिसवाडी तालुकान. तिसवाडीन सो कोल्लीमचे आहे देखून. कोल्ली एक उरला, बाकी पूर्ण केले. सावथाचे इतले कित्याक स्लो? स्लो म्हणजे कशें जाता की ते थोडे कडेन रिजर्वेशन असल्यामुळे ती सर्टिफिकेट ओबीसी बाकीचे सगळे गोष्टी आसात आणि ताका लागून थोडोसो डिले जाता. सर किरण कांदूळकरांनी डिमांड केला की दिवची म्हणून. नाही कशें जाता निवडणुकीक सगळ्या जाणांक तिकीट मागपाचो अधिकार आसता. त्यामुळे कितें करप वगैरे पार्टी ना तशें कांय ना. ते म्हणल्यार हांवें कशें की थंय कशें जाता की 2 मतदारसंघ, एक मतदारसंघ जो आसा शिरसय ताका 2 आमदार लागतात आणि तिकल्यान तिकले थोडेशे आउट ऑफ स्टेशन आसात. त्यामुळे थोडोसो करपाक थोडोसो डिले जाता. 1-2 दिसां भितर ते आमी पूर्ण करतले. तिकीट मेळटली ना अजून पर्यंत जे डिक्लेअर केला ते म्हणजे थोडे कडेन जे एडिशनल कितें आसा चर्चा चालू आसा, उलोवप चालू आसा आणि आमचो प्रयत्न आसता की उलोवन थोडेशे शक्यतो सगळे न्यूट्रलायज करून डिक्लेअर म्हणून आम्ही थोडेशे डिले करतात. नाजाल्यार आज आम्ही आणखी एक आणि 10-15 तरी मिनिमम जावपाक शकता. ऑलरेडी ठरल्यात ते थोडेशे
दोन 2-3 हजार तिकडे उलोवप आमचें चालू आसा त्यामुळे थोडेशें